तर नमस्कार मित्रांनो. तर पुणग्याईला मुनग्यात ना नाही पुणग्याईला मुंबईत ना आणि पुष्पा चालला त्याचो बजा आणू. चल लवकर लवकर पटाक्कन चल गो. टाइमपास ते काढू नको फुकट पाकट. ते वांडर काय घरात काय खातले खाऊ खा ती 2 वांग्यांसाठी तू राखत राहतं. खाऊन दे त्यांका तरी हा खाव. त्याचा अनपास कसा पेट काय नाही पुणगे आता पायगडे घालते का. चल लवकर याचे काय ते कोंड काय येईन मग तुका बघ. पुणगे जरा गोरा झाला. पुणगे जरा गोरा झाला हो. आम्ही का बोजा उचलू का. आम्ही का उचलू केला हो की हो. पुष्पक एकदम टफ दिला ना. टप मासाची पुष्पा किती जरी पुणग्याने महिनोभर राहला जरी वर्ष 2 वर्ष तरी पुणग्याचा कलर बदलणार नाही आणलेला. पुष्पा उत्तर सगळा सगळा उत्तर त्याला याच्यात पुष्पा वाटता मुंबईतून इले आणि हो पुणग्याची पूल बांधा घेईलच मुंबईतून ना पुष्पा. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज बऱ्याच दिवसांनी गावी येतो आहे. बऱ्याच दिवसांनी म्हणजे जवळपास 2.5-3 महिन्यांनी गावी येतो आहे. लास्ट टाईम मार्चच्या लास्ट वीकमध्ये आलेलो गावी आणि त्यानंतर आज जूनमध्ये येतो आहे गावी. त्याला कारण पण तसंच आहे. पुणग्या येलेला आपल्याकडे मुंबईत आणि यो अय रे यो काळियो येलेलो त्यांना सोडूक म्हणून आणि दाभोळ्यातल्या आपल्या घराचं काम पण थोडं बाकी होतं तर ते करण्यासाठी म्हणून गावी आलं. आणि सकाळीच आलं ॲक्च्युली 7 वाजता आणि थोडं झोपलेलो आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ एडिट केला. फक्त अपलोड केला नाही आहे कारण की दाभोळ्यात तेवढं नेटवर्क चांगलं नाही आहे. आता अपलोड करण्यासाठी नारिंगच चाललो आहे आणि यांचं सामान पण बरंच होतं त्यामुळे तिकडे आता सामान सोडायला चाललो आहे. ह्या वेळेला जास्त राहणार नाही आहे, वेळ कमी आहे फार. 1-4 दिवसाचाच वेळ काढून आलो आहे कारण दाभोळ्यातलं काम महत्त्वाचं होतं म्हणून यावं लागलं. पण त्यानंतर 10-15 दिवसासाठी लावणीसाठी खास म्हणून येणार आहे, तेव्हा मजा करणार आहे. आणि बाबू आता येतोय पुढे घ्यायला कारण की सामान खूप आहे. पुण्यात जाम पुंजावून आणल्या ना मुंबईवरनं. सबस्क्रायबरने भेटवस्तू बरेच पाठवलेली नाही होत. त्याच्या घराकडे जाऊन काय बाबू मामाचा बाबू मामाचा खाऊन दिलेला बाबू मामा सबस्क्रायबरने दिलेला आणि त्या नंदनने संपवलंय. चला तर आता भेटूया घराकडे. हा बाबूला वाट बघता कॅमेरा घेऊन. चला पुष्पा खय गेला. पुष्पा गो तो बोलावले नाही खय रे गेला. बोलावले नाही चल पुणगे ऐत्या बोलावले ना पुलावरा पुणग्यान. आता खोटा सांगतं चल लवकर. पुणगे तो बोजा हानीत कोण चल अगं चल तो खोटा वाटता की. अच्छा काय चल गाडी थांबली म्हणून सांगते तरी माका फोन केले नाही येता म्हणून आणि इली असली तर अगो बोला. अच्छा काय ते का मस्करीच वाटता. तर नमस्कार मित्रांनो. तर पुणग्याईला मुनग्यात ना नाही पुणग्याईला मुंबईत ना आणि पुष्पा चालला त्याचो बजा आणू. चल लवकर लवकर पटाक्कन चल गो. टाइमपास ते काढू नको फुकट पाकट. ते वांडर काय घरात काय खातले खाऊ खा ती 2 वांग्यांसाठी तू राखत राहतं. खाऊन दे त्यांका तरी हा खाव. आता गुलाब कसे घालत ह्या बघ अकडे चल लवकर. दत्ता देवळाकडे बोलावल्या ना तुका रामा दे तुझा त्याचा अनपास कसा पेट काय नाही पुणगे आता पायगडे घालते का. चल लवकर याचे काय ते कोंड काय येईन मग तुका बघ. तुका सांगते ना अकडे अकडे बघूया काही येईल आता. फुकटचा बोलावलंय सांगते चल म्हणून आता तुझी देण काढीन. चल लवकर पटापटा चल. हिला असला तर थंय थांबान राहत पुण्या जाणार. मी यायचंय 5 मिनिटं सुद्धा उभं राहता थांबाने. छत्री घेऊन पुष्पाला यायला सांग. छत्री त्यांनी सांगण्यानच नाही काय तरी तू सांग. त्यांनी सांगणार नाही तर राहू दे.
आता चल उडी मार ढकलू चल पटकन चालायचं ताण आहे वांडर का तिथं पुणग्याचा बोजा आणू का बोलावले माका सांगा नको अगो पाहूचिलो या बघ काय रे या पुष्पा येत नाही बोजानूक ते का खोटा वाटत नाहीतर का माका सांगता उगीच खोटा का पुणगे मेला म्हणता पोटी फुटला आणू काय होता म्हणता तैसून नाहीतर का पुणगेच्या आमदारनी सारखे येत माका कामधंदे वांडर पिटाळते म्हणता तुमच्या बरोबर लागत नादा नाहीतर काय दोरी बांधण कासरो बांधाने घेऊन येतं या वडी त्या का ह्यो का जामसणकरच्या बावडी ताकद आणलंय वडीत वडीत कसा तरी आम्ही आता वाटते तर जाऊ येवा हे बघलं आईला पुष्पा फटाच वाटत खाली तू वांडर पुणग्याक सांग मग तुझ्यामुळे वांडराने खाल्यानी नाही तू बोलवलेलीच नाही तुम्ही आपल्या मनाने चल लवकर माझा फोन लागता नाही माझा फोन पकडणं चल पुणग्याईला का बघ येता वाटत गाडी आहे तुमचा आता होता राशन रे बघते पुणग्या राहूला टाइमपास होता तर इतकं वेळ दाबोळत नाही त्याचा वेळी घामाटकडे पिशी नेमत्या का झाला का पुणगे सांग असा तू राहमध्ये त्यांका च आपण जाऊया घरा नाहीत तर का तर मित्रांनो पुणगे येता मुंबईत ना तर येताना पुष्पा त्याच्या स्वागतासाठी या बघा तयार सज्ज सज्ज वांडर उतरती ह्यांका काही येळत नाही किती वेळ टाइमपास पुष्पा हैराण झाला वाट बघून होती कोणाची गाडी गो जाताना गेला रिक्षेने गेला आणि आता येताना 4 व्हीलरने काय सांगणार मला हवे पुष्पा वाट बघून दा म्हणला तुमचे का बोजा आता तुमका पाठीचो आमदार मॅडम कळत काय बघ दात दाखवतं काय मुंबईत ना गोरा झाला पण मुंबई आणल्या ना मुंबईत ना काळी एक बाहेर काढो सो पाठी आहे पुढे आणि पुढे गाडी पुढे काय लावतं नांगरलेला हवे पाठी फिरवून अशी लाव रिवर्स घाल अशी घाल अशी घे आणि अशी आहे पुन्हा कळाला काय त्या आमदारने उत्तर आधी पहिली आजची घाल पुढे बघ बाबा काय नाही चिखलात उतरलास म्हणून काय होत नाही मुंबईत ना मुंबईत चिखलात नाच घेऊन नाही तू उतर दे का तू उतर उतर का या अरे नाही अरे उत्तर टाइमपास आमदारनी चिखलात उतरायची ती ह्याच्यात उतरता जरा पाणी लागलं असतं पायांका दात काढतात हा या मॅडम या तुमचं स्वागतासाठी पुष्पा उघडलं स्वागतासाठी भाबे हाजीर आहोत हात भेटले आम्ही याला वांडरांका घेऊन येत होता पुणग्याच्या भेटीसाठी माझी बायको फोन करते काय ग मॅम ते आकडे वांडर भेटा पुष्पा बरोबर चाय पिते वाईट जराशी सामान आलो ही का माणसा घेऊन येईल सामान उचलू चला डिक्कीत सामान बघते तोंडार बसा माझं सामान बुतूच राहते होय चल पटापट पुणगे जरा गोरा झाला पुणगे जरा गोरा झाला जरा हो आम्ही का बोजा उचलू का आम्ही का उचलू की लावू की
हो पुष्पक एकदम टफ दिला ना. टप मासाची पुष्पा किती जरी पुणग्यानं महिनोभर राहला जरी वर्ष 2 वर्ष तुम्ही आणलं तरी पुणग्याचा मुंबईवरनं, कलर पुष्पक बदलणार उगाच नाही आणलेला. पुष्पा उत्तर सगळा सगळा उत्तर. मेल्या मी तू फक्त कॅमेरा घेऊनच उभं राह. माझो बॉक्स खय तो देवा मी चाललोय तो आंब्याचो बॉक्स कशाक पाठी दिलो तू माणसत नाही आंबे होते 2-4. ते काय हिरवे दिसतो आंबे राहतात टकला फुले कल अरे टकला जाय होल्डर राहतो आमच्या दुकान लय बोलाक हव्या बोलाक लय हव्या होतात बोलाक लय हव्या थोडंच नाही. मी ही पिशवी नेतो आमच्या आईने ही पिशवी सांगले ना आणू ही तुम्हाला ती छत्र्यांची तू 2 घेतोयस ना पंखो ही गाडी हयत लाव हय पाणी भरतला हय पाणी भरता तकडे त्याची कवाल बिवाल पडाल आणखी एक घे ना आपण भोजन येऊ किल्लाव ना आवाजच जामा ये का आम्ही भोजन येऊ किल्लाव की गो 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 ही बॅग घे. काय पाडवलं हे एकासाठी आंबे इले हो ए बाबले योगी मूर्ख या दी एक निळे दी. तू घेशी एवढं भेटले ते लोकांका तू वाटा उगीच बघा, नाही. किती मुंबईवाल्यांका कामाला रे लावतात. हे तू घे तो माझ्याकडे दे ते मी घेतो दे दाखवते तुझ्याकडे किती आणि माझ्याकडे किती आहे दाखवते ना. हे बघा माझ्याकडे बोजा बघ किती येतील आणि हे ती तांदळाची पिशवी आपलीच आहे ना ती बघा मागे पण एक बॅग आणि याच्याकडे बघा. हो बघा बरं ती ये की ही तर नंदनकडे सगळ्यात जास्त बोजा. अरे खराब होते ते बघा पडला. हे, हिला काहीसून आणले नाही कळत खराब पाठवलंय म्हणून ते का रिटर्न पाठवलं. वाळत पिकून द्यायची ती बाटले वाळत मारण्याची बाटले घेऊन ये आणून तू काय पुष्पाक वाट दाखवता की पुष्पा वाळत नंदनची मॉप दप्तरात. चल तू पाणी येत ना पाणी मॉपा काय त्याला याच्यात पुष्पा वाटता मुंबईतून इले आणि हो पुण्या आधी पूल बांधा घेईलच मुंबईतून ना पुष्पा मुंबई गेला म्हणून बघ सगळा बोजा पुणग्याकडे ह्या पुष्पाकडे दिला ना पुणग्यान आणि पुणग्या असंच जाता काय रे अरे असा डेंजर कामा. मी बघलास ना कशी कशी कॅमेरा धरून ह्या करतो पुणग्याक सांगा का दी माझ्याकडे मी घेतो दी मग आता कसा हां चला चला रे पुढे जा लोक म्हणते माझी शूटिंग करतो आता काय तर बनवून ठेव. आधी आता जातोय का तू रे काय सांगा सरप्राईज काय सरप्राईज सरप्राईज का सरप्राईज केल्यान सरप्राईज ना काय तर बोल. पुणगे हे सबस्क्रायबरांनी तुझे पाय जमिनीवर ठेवलेले नी नाही सांगत होतस माका म्हणून म्हणतो वस्तू बघ किती जमा केल्या ते प्रत्येकाचं माझो बॉक्स घराकडे बोलावता. माझो बॉक्स हैसूनच घेऊ ह्यो माझो हा नेव हैसून तुझा अर्धा खाना या ना खाल्यान घराकडे. मित्रांनो बघा वसा वजा घेऊन मका कॅमेरा धरूचो लागता पुणग्याक सांगा का वजा म्हणजे केवढाच आणि वजा पुणग्यावर- माझ्याकडे बघ केवढा आता. ह्यो आता इलो त्यामुळे काय नाही ही बॅग तुमची अशी वाटतं ती विनू पिशवी चला रे बावळो गेलो माझं. काय रे ते वाट चुकता की पाडो हो मी आज ढोरांका सोडलेलं ह्या भारी केली मी साफसफाई. मग उगीच नाही मी पुष्पाकडनं करून घेतलं पुण्या नाही पुणग्या म्हणून असताना काय नसता घाण असता. मग पुष्पाला कामाला भारी गेल्या ना. हा काय? माका वाटलं तू आमचे नसले तरी पुणग्याचा म्हणून साफ करून घेतलं हं. पुणग्याचा पाय बी घसारता नाही राणा बिनावरनं तुका माहिती आहे हो चला पटापट आता हे आता हळद टाकणार आहे मी. पुष्पाचे व्हिडिओ बघले नाही तर कसले हत्ते बघित रे फक्त एडिट करताना गेलो अडकलो आजचा व्हिडिओ असंच राहुलो हा. तो रवा दे आजचो अपलोड झालो नाही हा. नाही राहुलो ना पुणग्यामुळे राहुलो हा आल्यान पंक्याचा काय केल्यान बघ पाती वाकडे झाले.
चल पुष्पा पाणी आणि पिऊ आता. चला बाबा. चला थांब हय सांगा मोकळं होतोय कामचं काम झाला, जरा जबाबदारी संपली. तुझी हानूची जबाबदारी संपली. पुण्या हिला नावा आता बघा उचल ह्यो कपाळावरचो घे. बावळो गेलो माझं. तर पुणग्याक अशा प्रकारे मुंबईत पाठवलेला इथं घेऊन परत आणलाय विनून. जाताना मी पार्सल केलं तसा मी आणलंय पार्सल. तसा विनून पार्सल आणल्या ना. चला गोवाक सांग. गोरा करून पाठवलंय, गोरा. ब्लॅक अँड व्हाईट होतो तर त्यांनी गोर आज रंग. जरा इमरात राहून काळा झालेला काळवण ब्लिचिंग पावडर जरा साफ केलं. नाही नाही ह्यो काळवणलेलो तो तसोच आपण. अरे अरे थांब ना. नाही करता की तो त्याचा अभ्यास करू. रावण हिला सामान हिला सगळे नेऊन ठेवतात. पटापट का घराकडे आमची गरज आहे. तसा नाही बघ बाबा. मी होई ना आता ठेवता पोलियत रेटून ठेवता बघलंय बिगलंय तो कोणी अरे, काय. नालायका खोलजेत ठेवलं इथं व्हायचे राहता तू का पुष्पान चांगलाय ना माका पुण्य आणताला तर चुका ठेवता नाही खाऊ दडून ठेवत कधी. असं मीच याचं म्हणणार. सामान काय आहे? त्याचं सामान हा घर पाणी. त्यातली एक पिशी बाजू कर. हा पुष्पा काळजी आहे गो इलेले भाऊ पाणी बिनी सगळं. हे छत्रे बघ, हे बघ छत्रे बघ. तो छत्री तिकडे ठेवून ठेवता. सबस्क्रायबर काढ, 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 काढ. सबस्क्रायबर वाले काय तर त्यांचं नाव सांग. चंद्रकांत परब, सगळे छत्रेत दिले नी. छत्रे दत्तार. तुला खाऊ तो बघ धोंडे मारू गेलो इले तो विनू काका नाना मिलन छत्रे की दोन. चला तर मित्रांनो हे धर बाबा. मी आता माझा ह्याच्या आता संपवतोय. हा आता तू संपव. आता संपू. एनर्जी आपली डाऊन नको. तो काय करता? ए चला तर मित्रांनो पुणगी आधी गावा केला. आता आपलं फुल टाइमपास आहे त्यामुळे काय तुम्ही गजाले काही हात नाही हा. तर मित्रांनो पुणग्या येईला आता तुमका काय हवे तेवढे पुणग्याचे गजाले ऐकाक मिळणार. घरी उचल. आणि हो बघा पहिली महत्वाची गोष्ट यानं तुमका लास्टच्या 2 व्हिडिओ सांगितलेल्या काय कुर्ल्यांचा आणि चढणीचे मासे कधी दाखवतात आता बघा. माका तर माहीत कधी दाखवणार. आता गेल्या टायमाक त्याका सांगान तो गणपतीत गेलो डायरेक्ट. काय आता 1 महिन्यान गेलोस तू पाऊस इल्यावर. ते गावले ना 4 वेळा सांगा. जुलै मध्ये गावलो तुका पाठूक वेळ आता गेलो कधी तर दाखवता तो बघा. दाखवतले तुमका माहिती आहे माझ्यावर विश्वास आहे माहिती आहे ना. कसलो विश्वास. एक गोष्ट सांग 4 वेळा सांगायची लागतात तेव्हा तो एकदा जाता. त्यांका माहिती आहे एवढे कामात किती. होय होय. आज ढोरांका सोडलेलं मला मारण केले नाही माझं. तर मित्रांनो तुमका माहिती आहे मी दाखवतले पण वेळ जाता व्हिडिओ तकडे. यो बघ घरी होता हो बघा घरी काढ. आता मी खास त्याच्यासाठी इलय. तू घरी काढ जा पटकन. या काय धोंड्यांचा काम नको. जा घरी काढ जा. आता घरी होणार सकाळ. आता पहिला अरे पटकन ये. घरी एक लावू काढून येईल माहिती काय काहीतरी जगा तकडे मुंबईत सांगितलंय मी घरी येऊन. नाही तर काय आई झुमाका लई तो फोनवर नाही घ्या करीत होतो लई घ्या करीत ए कॅमेरे वा बाबा. चला तर मित्रांनो थांबा बाय बाय.